अशी आहे की अंतरात्म्यातून गणाशी संवाद केलाय बाप्पाशी. जो ब्रह्मांड ऐकत असतो ते ब्रह्मांड ऐकत असते, ह्या वाईब्स ऐकत असतो. हे जे ब्रह्मांड आहे त्याला तुम्ही गणपती म्हणा, स्वामी म्हणा, शिव शंभो म्हणा, कोणी म्हणा, ते जे हितून हार्ट टू हार्ट हा जो संवाद होत असतो गुरु शिष्याचा संवाद, तो ब्रह्मांडाला भाषेची गरज नसते. हिंदीमध्ये बोला, गावठी बोला, मालवणी बोला, काही प्रॉब्लेम नाही. इथून संवाद असला पाहिजे. तो इथून मी गणपतीला पत्र लिहिलंय कसं ऐकायचं. लिवला मी पतूर तुला कैलासाच्या पत्त्यावरती, लिवला मी पतूर तुला कैलासाच्या पत्त्यावरती, प्रतिपाडलं गोदर कंसामध्ये मंगलमूर्ती. आठवण येते तुझी रे, आठवण येते तुझी रे, तुझ्या वीण कोणा सारथी. वाट पाहे तुझी धरती बापा येना, वाट पाहे तुझी धरती. तुला